पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ते म्हणजे माझ्या या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे वाळंस कविता संग्रह. मित्रांनो, तुम्ही माझ्या अगोदरच्या कवितेला भरगूस असा प्रतिसाद दिलात आणि खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे आभार. मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा माझी दुसरी कविता घेऊन येतो आहे, जी कविता आईवर आहे. पाहायला गेलं तर आपण हल्लीच्या काळात काही तरुण जे आपल्या आईवडिलांना अनाथ आश्रमामध्ये ठेवतात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, त्यांच्याकडे पाहत देखील नाही, तर त्यांना आपल्या आईची माया कशी असते हे कळण्यासाठी कविता माझी असेल. तर नक्कीच ही कविता जर सर्वांना आवडली तर नक्कीच या कवितेला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला खूप साऱ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, मी स्वप्नील वाळंज, मुक्काम पुष्ट करून माझी कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे आयुष्य जगताना, जी कविता आईवर आधारित आहे. तर कविता सादर करतो आहे. आयुष्य जगताना थोडं आईसाठी जगून बघ. आयुष्य जगताना थोडं आईसाठी जगून बघ. तिला होणाऱ्या वेदनांची चादर तू स्वतःच्या अंगावर ओढून बघ. मिळालेल्या सुखाने आनंद मानताना आईविना होणारे दुःख तू आठवून बघ. मिळालेल्या सुखाने आनंद मानताना आईविना होणारे दुःख तू आठवून बघ. कितीही सुख मिळाले तरीही त्या दुःखाची चव तू चाखून बघ. जीवनाचं नाव तुझ्या मोड खेळताना आईच्या जीवनासोबत खेळू नकोस. जीवनाचं नाव तुझ्या खेळताना आईच्या जीवनासोबत खेळू नकोस. आईविना सर्व शून्य आहे हे स्वतःचं नाव तू मोडून बघ. जीवनात जगणं जितकं कठीण मरणही तितकंच कठीण आहे. जीवनात जगणं जितकं कठीण मरणही तितकंच कठीण आहे. आयुष्य जगताना आईविना या दोन्हीचं कोडं तू सोडवून बघ. या दोन्हीचं कोडं तू सोडवून बघ.